या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। कुडाळ येथील पावशी गावातील नळपाणी योजनेच्या भूमिपूजनासाठी गेलेले आमदार वैभव नाईक यांना भाजप कार्यकर्त्यांकडून रोखण्याचा प्रयत्न झाला। महसूल विभागाच्या भरारी पथकामार्फत तब्बल 89 वाहनांवर कारवाई करण्यात आली। तब्बल 70,89,730 इतका दंड वसूल करण्यात आला, अशी माहिती मालवण तहसीलदार श्रीधर पाटील यांनी दिली। मणेरी इथं तिलारी प्रकल्पाचा पोटकालवा मंगळवारी पुन्हा फुटला। 4 दिवसांपूर्वीच या कालव्याची दुरुस्ती करण्यात आली होती, मात्र तरीही कालवा फुटल्यानं कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उभं राहिलंय। वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे सांगेली, सावरवाड आणि कलंबिस्तमध्ये मोठं नुकसान झालंय। या नुकसानीची पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी प्रत्यक्ष पाहणी करून अधिकारी तसेच ग्रामस्थ यांच्याकडून माहिती घेतली। बाबरी ढाचा पाडत असताना उद्धव ठाकरेंचं नेमकं योगदान काय? ढाचा पाडताना उद्धव ठाकरे कोणत्या बेळात लपून बसले होते, असा सवाल नितेश राणेंनी केलाय। हातिवलेनंतर आता सिंधुदुर्गात ओसरगाव टोलनाका सुरू होण्याच्या हालचालींना वेग आलाय, त्यामुळे स्थानिक भूधारकांनी आक्रमक भूमिका मांडली आहे। सिंधुदुर्गातील नवोदित वकिलांसाठी महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलच्या वतीनं 16 एप्रिलला शरद कृषी भवन इथं कार्यशाळा होते। सर्वोच्च न्यायालय आणि मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती उपस्थित राहणार आहेत। आठवडा बाजार मोती तलाव काठावरच भरवला जावा किंवा अन्य योग्य जागेचा विचार केला जावा, यासाठी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांना 1000 सह्यांचं पत्र देण्यात आलंय। बांदा शहरातील गवळी टेंब येथील शिवराम धोंडीराम चव्हाण या युवकानं आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली आहे। मुंबई गोवा महामार्गावरील राजापूर तालुक्यातील म्हणजेच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या बॉर्डरवरील हातिवले हा टोल नाका मंगळवारपासून सुरू करण्यात आलाय। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी देणारा कॉल आल्याची माहिती समोर आली आहे। पुण्यातील वारजे इथून 112 या हेल्पलाईन क्रमांकावरून मध्यरात्री फोन करण्यात आला होता। फोन करणारा दारूच्या नशेत असल्याचं समोर आलंय। भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी बाबरी पाडायला शिवसैनिक नव्हते असा खळबळजनक दावा केल्यानंतर शिवसेना ठाकरे गट चांगलाच आक्रमक झालाय। गोमूत्रधारी चंद्रकांत पाटील आपल्या बाबरीच्या खंदकातून बाहेर पडलेत, असं बाबरीच्या खंदकातून उंदीर बाहेर पडायला लागलेत, पण त्यावेळी बाबरी पाडली त्यावेळी सगळेच उंदीरच बिळात लपलेले होते, अशा शब्दात उद्धव ठाकरे कडाडले। बावनकुळेंच्या वक्तव्याचा भास्कर जाधव यांनी समाचार घेत त्यांची तुलना वेस्ट इंडिजच्या खेळाडूबरोबर केली आहे। चंद्रशेखर बावनकुळे महाराष्ट्राचे आहेत, पण दिसतात वेस्ट इंडिजच्या खेळाडूसारखे, अशा शब्दात त्यांनी टीका केली आहे। ही भाजपची चाल आहे। हळूहळू ते बाळासाहेब ठाकरे यांचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न करतायत। बाळासाहेबांचं नाव लोकांच्या मनातून काढून टाकतील, असा गंभीर आरोप उद्धव ठाकरेंनी केलाय। राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते हसन मुश्रीफ यांना मोठा धक्का बसलाय। मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात मुश्रीफ यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळण्यात आलाय। संत भगवान बाबा यांच्या फिरत्या नारळी सप्ताहात भाजप नेत्या पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यात मनोमिलन झालेलं पाहायला मिळालं। आम्ही एकत्र येऊ नये म्हणून काहींनी देव पाळण्यात ठेवले, असं पंकजा मुंडे म्हणाल्या। महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त पुण्यात एकता मिसळ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय। त्यानिमित्तानं पुण्यात 5000 किलोची मिसळ बनवण्यात आली आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आदित्य ठाकरेंनी जोरदार टीका केली आहे। मुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या बांधावर फोटो काढायला जातात, असं आदित्य ठाकरे म्हणाले। सलमान खानला पुन्हा एकदा जीवे मारण्याची धमकी देणारा फोन आलाय। विशेष म्हणजे हा फोन मुंबई पोलीस नियंत्रण कक्षाला करण्यात आला। फोन करणाऱ्यानं कोणत्या तारखेला मारणार याचीही माहिती दिली। आतापर्यंत कोरोनाचे रुग्ण एकूण 80% वाढलेत। ही वाढ मागच्या 7 महिन्यांपेक्षा जास्त असल्यानं अलर्ट जारी करण्यात आलाय। केंद्र सरकारकडून सामान्य भविष्य निर्वाह निधीसह इतर निधीच्या ठेवींवर पुन्हा एकदा व्याजाची रक्कम जाहीर करण्यात आली आहे। 1 एप्रिल ते 30 जून 2023 पर्यंत जीपीएफ वरील व्याजदराची रक्कम निश्चित केली आहे। यंदाचा मान्सून हा सर्वसाधारण असेल, अर्थात सरासरी पाऊस हा 96% इतका असेल, असा अंदाज वर्तवण्यात आलाय। हिंडनबर्ग रिसर्चच्या अहवालानंतर अदानी समूह ज्या प्रकारे जवळजवळ 60% कोसळलाय, विशेष म्हणजे त्याच काळात समूहाच्या प्रमुख कंपनीचे हजारो शेअर्स खरेदी करणं हे LICचं सर्वात मोठं धाडस मानलं जात आहे। ताजं गोमूत्र पिणं मानवी शरीरासाठी घातक असल्याचं भारतीय पशु संशोधन संस्थेच्या संशोधनातून समोर आलंय। या बातमीपत्राचे प्रायोजक होते विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.